स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय इतिहास, पाठ पहिला, इतिहासाची साधने। प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा। 1. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार रिकामी जागा येथे आहे। पर्याय अ, पुणे। पर्याय ब, नवी दिल्ली। पर्याय क, कोलकाता। पर्याय ड, हैदराबाद। भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे। 2. दृकश्राव्य साधनांमध्ये रिकामी जागा या साधनाचा समावेश होतो। पर्याय अ, वृत्तपत्र। पर्याय ब, दूरदर्शन। पर्याय क, आकाशवाणी। पर्याय ड, नियतकालिके। दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो। 3. भौतिक साधनांमध्ये रिकामी जागाचा समावेश होत नाही। पर्याय अ, नाणी। पर्याय ब, अलंकार। पर्याय क, इमारती। पर्याय ड, म्हणी। भौतिक साधनांमध्ये म्हणीचा समावेश होत नाही। ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा। व्यक्ती विशेष। व्यक्ती जॉल कूपर, विशेष टपाल तिकीट अभ्यासक। व्यक्ती कुसुमाग्रज, विशेष कवी। व्यक्ती अण्णाभाऊ साठे, विशेष लोकशाहीर। व्यक्ती अमर शेख, विशेष चित्रसंग्राहक। यापैकी चुकीची जोडी आहे अमर शेख चित्रसंग्राहक। अमर शेख हे चित्रसंग्राहक नव्हते, तर ते एक शाहीर होते। प्रश्न दुसरा, टिपा लिहा। लिखित साधने। वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅझेट, टपाल तिकिटे इत्यादींचा लिखित साधनांमध्ये समावेश होतो। या साधनांच्या सहाय्याने आपल्याला ऐतिहासिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी, सामाजिक चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक परंपरा, समाजाची प्रगती इत्यादींबद्दल संपूर्ण माहिती समजून घेता येते। म्हणूनच इतिहासाच्या साधनांमध्ये लिखित साधने ही जास्त महत्त्वाची आहेत। प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया। 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे। प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत। आता
प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजेच PTIने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे. प्रश्न 3. कारणे लिहा. 1. टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्ष्यांवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृतमहोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतकपूर्ती निमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. अशा प्रकारे टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करत असतो. 2. आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. या साधनांद्वारे चालू घडामोडींचे चित्रीकरण करता येते. सामाजिक, राजकीय, कला, साहित्य, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू, समाजकारण, शैक्षणिक बदल या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपट, बोधपट, नाटिका इत्यादीमुळे इतिहास पुन्हा पुन्हा जिवंतपणे जशाचा तसा अभ्यासता येतो. म्हणूनच आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. उपक्रम. 1. शाळेचे हस्तलिखित किंवा वृत्तपट तयार करा. इथे तुम्ही हस्तलिखित म्हणजेच तुमच्या शाळेच्या विविध उपक्रमांचं हाताने केलेले लेखन किंवा तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वतःच्या कविता, स्वतः तयार केलेल्या गोष्टी इत्यादींचे लिखित स्वरूपात लेखन एका पुस्तिकेमध्ये संच करून तयार केलेली पुस्तिका. वृत्तपटामध्ये तुम्ही तुमच्या शाळेतील विविध कार्यक्रमांचे वृत्त बातमी स्वरूपात लिहून ठेवू शकता. इथे मी तुम्हाला एका शाळेचे हस्तलिखित नमुना दाखवणार आहे. तुम्ही याला वृत्तपट देखील म्हणू शकता.
याप्रमाणे तुम्ही पण तुमच्या शाळेची यशोगाथा वृत्तपट किंवा हस्तलिखित तयार करू शकता. पाठातील दुसरा उपक्रम आहे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. या भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावरील विविध माहितीपट पहा. यासाठी तुम्हाला गुगलवर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया असे टाईप करून सर्च करावे लागेल. उपक्रम क्रमांक 3. तुमच्या गावाचा इतिहास लिहिण्यासाठी कोणती साधने वापराल त्या साधनांच्या सहाय्याने तुमच्या गावाचा इतिहास लिहा. इथे आपण वेगवेगळ्या गावांचा इतिहास लिहिण्यासाठी वेगवेगळी साधने वापरू शकतो. काही गावांचा इतिहास लिखित स्वरूपात सापडेल तर काही गावांचा इतिहास मौखिक स्वरूपात आपल्याला ऐकण्यात येईल. इथे मी तुम्हाला माझ्या गावचा इतिहास सांगते. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गावचा इतिहास शोधून लिहावा. माझ्या गावाचे नाव जिंतूर. जिंतूर हे गाव परभणी जिल्ह्यात आहे. म्हाताऱ्या लोकांच्या म्हणण्यानुसार जिंतूर या गावाचे आधीचे नाव जैनपूर असे होते. कारण देखील तसेच आहे. जिंतूरपासून 2 किलोमीटर अंतरावर जैन समाजाच्या लेण्या आहेत. भगवान महावीर यांच्या 5 फुटांपेक्षा उंच असलेल्या भरभक्कम व प्रचंड मोठ्या लेण्या तुम्ही आणखीनही पाहू शकता. कालांतराने जैनपूर या नावाचा अपभ्रंश होत गेला आणि आता गावाचे नाव जिंतूर आहे. माझ्या गावाचा इतिहास शोधण्यासाठी मी मौखिक आणि भौतिक साधनांचा वापर केला. कोणत्याही विषयातील कोणत्याही पाठाचा स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. व्हिडिओ उपयुक्त वाटत असल्यास कमेंट, लाईक आणि शेअर करण्यास विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईक निश्चितच मला आणखी व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देतील. पुन्हा भेटूया नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.